Hello friends, our today's topic is mechanical properties of the fluids. Let us see what is meant by the fluids. Fluids means a substance that can flow. म्हणजे असाच एक सबस्टन्स असतो की ज्याचा फ्लो होऊ शकतो. फॉर एक्झाम्पल लिक्विड्स अँड गॅसेस कलेक्टिवली कॉल्ड एज अ फ्लुइड्स. I will repeat. Fluids means a substance that can flow. Therefore, liquid and gases collectively called fluids. Fluids has no rigidity or its rigidity is very low. Fluid is a substance that deforms continuously under the action of an external force. बघा, force it is a substance that deforms. Deform म्हणजे काय, त्याचा शेप साइज चेंज होतो कंटिन्युअसली अंडर द ॲक्शन ऑफ अन एक्सटर्नल फोर्स. म्हणजे जर का एक्सटर्नल फोर्स अप्लाय केला तर फ्लुइडचा डिफॉर्मेशन होतं. ऑल्सो फ्लुइड इज अ फेज ऑफ मॅटर. फ्लुइड ही एक फेज आहे मॅटरची. दॅट इन्क्लूड्स लिक्विड, गॅसेस अँड प्लाझ्मा. आता प्लाझ्मा जी आहे ही पण एक स्टेट आहे मॅटरची की प्लाझ्मामध्ये काय असतं. प्लाझ्मा कन्सिस्ट ऑफ गॅस ऑफ आयन्स, फ्री इलेक्ट्रॉन्स अँड न्यूट्रल ॲटम्स. shear modulus of the fluid is 0. फ्लुइडचा शेअर मॉड्युलस जो असतो, मॉड्युलस आपण 11th स्टँडर्डमध्ये बघितलेत. बल्क मॉड्युलस, यंग्स मॉड्युलस, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. त्याच्यामध्ये जो शेअर मॉड्युलस आहे फ्लुइडचा, हा फ्लुइडचा शेअर मॉड्युलस कसं असतो तर तो 0 असतो. ऑल्सो सबस्टन्सेस विच कॅनॉट रेजिस्ट एनी शेअर फोर्स अप्लाइड टू देम, अशांना सुद्धा आपण फ्लुइड म्हणू शकतो. म्हणजे फ्लुइड आर ऑल्सो सबस्टन्सेस. कसले सबस्टन्सेस? विच कॅनॉट रेजिस्ट, ते रेजिस्ट करू शकतात एनी शेअर फोर्स अप्लाइड टू देम. म्हणजे अशा सबस्टन्सला जर आपण शेअर फोर्स अप्लाय केला तर त्याला रेजिस्ट करत नाहीस, असे जे सबस्टन्सेस आहेत त्यांना पण आपण फ्लुइड्स म्हणू शकतो. एक्झाम्पल काय काय आहे? एअर, वॉटर, फ्लोअर डव, टूथपेस्ट, मोल्टन लावा. हे जे काय आहे ते सगळे काय झाले? फ्लुइडचे एक्झाम्पल्स झाले. फ्लुइड फ्लोज अंडर द ॲक्शन ऑफ फोर्स ऑर प्रेशर ग्रेडियंट. फ्लुइड केव्हा फ्लो होऊ शकतं की प्रेशरचं तरी, म्हणजे प्रेशर ग्रेडियंट तरी अप्लाय व्हायला पाहिजे किंवा त्याला काहीतरी फोर्स अप्लाय व्हायला पाहिजे. देन फ्लुइड विल फ्लोज. आता बेसिकमध्ये सॉलिड्स आणि आयडियल फ्लुइडमध्ये काहीतरी डिफरन्सेस आहेत की सॉलिडला जर आपण फोर्स अप्लाय केला तर सॉलिड्स अपोज ए शिअर स्ट्रेस बाय डेव्हलपिंग रिस्टोरिंग फोर्स. डिफॉर्मेशन्स आर रिव्हर्सिबल. बघा, मी परत रिपीट करते की सॉलिड्समध्ये काय असतं की ते अपोज करतात कशाला? शिअर स्ट्रेसनं. बाय डेव्हलपिंग रिस्टोरिंग फोर्स, सॉलिड्समध्ये रिस्टोरिंग फोर्स डेव्हलप होतात. आणि दुसरा म्हणजे काय? डिफॉर्मेशन्स आर रिव्हर्सिबल. म्हणजे सॉलिडवरती जर आपण फोर्स अप्लाय केला, त्यांचं डिफॉर्मेशन झालं आणि अप्लाइड फोर्स आपण रिमूव्ह केला तर ते रिव्हर्सिबल पण असू शकतात. इलॅस्टिक सॉलिडच्या बाबतीत ही गोष्ट होऊ शकते. तर आयडियल फ्लुइडच्या बाबतीत काय होतंय? आयडियल फ्लुइड्स कॅन ओनली बी सब्जेक्टेड टू नॉर्मल कॉम्प्रेन्सिव्ह स्ट्रेस कॉल्ड प्रेशर. म्हणजे जर आपण आयडियल फ्लुइडवरती प्रेशर एक्झर्ट केलं तर त्यांच्यामध्ये कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस वगैरे डेव्हलप होऊ शकतो. मोस्ट फ्लुइड्स ऑफर्स अ व्हेरी वीक रेजिस्टन्स टू द डिफॉर्मेशन. बरेचसे फ्लुइड्स आहेत ते अगदी वीक रेजिस्टन्स दाखवतात डिफॉर्मेशनला. म्हणजे फोर्स अप्लाय केले की डिफॉर्मेशन होतं, अगदी स्मॉल अमाऊंटच्या व्हॅल्यूने ते रेजिस्टन्स दाखवतात. तसंच आयडियल फ्लुइड्स डिस्प्ले विस्कॉसिटी अँड आर कॅपेबल ऑफ बिंग सब्जेक्टेड टू लो लेवल्स ऑफ शिअर स्ट्रेस. आयडियल फ्लुइड्स काय दाखवतात तर विस्कॉसिटीची प्रॉपर्टी दाखवतात अँड दे आर कॅपेबल ऑफ बिंग सब्जेक्टेड टू लो लेवल्स ऑफ शिअर स्ट्रेस. नाऊ द प्रॉपर्टीज ऑफ द आयडियल फ्लुइड. आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज कुठल्या आहेत तर पहिली म्हणजे इट इज इनकॉम्प्रेसिबल. म्हणजेच काय? त्याची डेन्सिटी जी आहे ती कशी असते तर कॉन्स्टंट असते. इट्स फ्लो इज इररॅशनल. म्हणजे आयडियल फ्लुइडचा फ्लो कसा असतो तो इररॅशनल असतो. इट्स फ्लो इज स्मूथ.
देअर आर नो टर्ब्युलन्सेस इन द फ्लो. नेक्स्ट प्रॉपर्टी काय आहे तर इट इज नॉन व्हिस्कस. सो देअर इज नो इंटरनल फ्रिक्शन इन द फ्लो. नॉन व्हिस्कस. आता हे व्हिस्कॉसिटी वगैरे काय आहे ह्या चॅप्टरमध्ये पुढे आपल्याला ते येणारच आहे, पण आता आपण फक्त आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज बघतोय. तर त्यापैकी एक प्रॉपर्टी काय तर इट इज नॉन व्हिस्कस मीन्स देअर इज नो इंटरनल फ्रिक्शन इन द फ्लो मीन्स नो व्हिस्कॉसिटी. इट्स फ्लो इज स्टेडी. जे आयडियल फ्लुइड असतं त्याचा जे फ्लो असतो तो कसा असतो, स्टेडी असतो. मीन्स इट्स व्हेलॉसिटी ॲट इच पॉइंट इज कॉन्स्टंट इन टाइम. नाव इन जनरल फ्लुइड्स त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या पुन्हा वेगळ्यात. आपण आता कसल्या बघितल्या तर आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज आहेत. कुठल्या कुठल्या आहेत तर बघा की इनकॉम्प्रेसिबल आहे, फ्लो इज इरॅशनल आहे, इरोटेशनल पण म्हणू शकतो, नॉन व्हिस्कस आहे, फ्लो स्टेडी असतो. हे झाल्या आयडियल फ्लुइडच्या प्रॉपर्टीज. आता नुसत्या फ्लुइडच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या बघा. दे डू नॉट ऑपोज डिफॉर्मेशन अँड दे गेट परमनंटली डिफॉर्म. फ्लुइड्स असतात इन जनरल ते अपोज करत नाही डिफॉर्मेशनला आणि त्यांचं परमनंट डिफॉर्मेशन होऊ शकतं. दे हॅव ॲबिलिटी टू फ्लो. फ्लुइड्स हॅव ॲबिलिटी टू फ्लो. फ्लुइड्स हॅव ॲबिलिटी टू टेक द शेप ऑफ द कंटेनर. बघा कुठल्याही कंटेनरमध्ये आपण पाणी ओतलं तर जो शेप असेल त्याच शेपचा त्याचं व्हॉल्यूम तयार होतं. किंवा गॅस पण एखाद्या ज्या कंटेनरमध्ये आपण सोडू, क्युबिक असेल, सिलेंड्रिकल असेल, स्फेरिकल असेल, म्हणजे त्या कंटेनरचा जो शेप असतो त्यानुसार त्या फ्लुइडचा शेप होणार. सो दे हॅव ॲबिलिटी टू टेक द शेप ऑफ द कंटेनर. त्याच्यानंतर एक हायड्रोस्टॅटिक्स म्हणजे काय आहे तर ब्रांच ऑफ अ फिजिक्स दॅट डील्स विथ द प्रॉपर्टीज ऑफ द फ्लुइड्स ॲट रेस्ट इज कॉल्ड ॲज ए हायड्रोस्टॅटिक्स. म्हणजे फिजिक्सची एक अशी ब्रांच आहे की ज्याच्यामध्ये फ्लुइड्स आपल्या रेस्टमध्ये असणार आहेत. फ्लुइड्स कसे असतील रेस्टमध्ये. त्या फिजिक्सच्या ब्रांचला काय म्हणायचं आहे, हायड्रोस्टॅटिक्स. सो हा चॅप्टरची स्टार्ट आहे. कुठला चॅप्टर, मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द फ्लुइड्स. ठीक आहे, थँक्यू.